सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे। आणि आज ॲक्च्युली सकाळपासून व्लॉगिंग चालू केलेलं, पण आता घट बसणार आहे, दिवाळी जवळ आली तर साफसफाई चालू आहे। साफसफाई मी केली होती डीप क्लिनिंग, बट तरी पण थोडंसं वरच्यावर करायला लागतं, तर किचनचं थोडंसं साफ केलं। आणि ॲक्च्युली किचनमध्ये काय झालं, सगळे जे ते पाकोळ्या असतात ना मुंग्या, तर ते आलेलं लाईटमुळे, आणि त्यामुळे मी सगळीकडे औषध टाकलेलं रात्री झोपायला जायच्या आधी। आणि मग सकाळी सगळं क्लीन करून घेतलं, कारण की मग परत औषध असतं आणि किचनमध्ये व्यवस्थित क्लिनिंग झालं पाहिजे, नाही तर मग त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतो परत। तर ते मी सगळे डबे वगैरे क्लीन केले, ओटा क्लीन केला, आणि मग बाकीचं सगळं स्वयंपाक केला। आणि मला थोडीशी सर्दी झाली आहे, त्यामुळे थोडासा आवाज वेगळा पण येतोय। तर सकाळी केली होती तांदूळाची भाजी, आणि मनवासाठी थोडी मिठाची भाजी करून दिली, आणि मग नंतर आमच्यासाठी मिरची टाकून वेगळी भाजी केली। तर त्याचं शूट मी केलं, नंतर मी क्लिनिंग मनवा इकडे, आणि नंतर क्लिनिंग केलं, तर त्याचं पण शूट केलं, तर ते आधी टाकेल। आणि मग आता इव्हिनिंगचं टायमिंग आहे, तर इव्हिनिंगचा ब्लॉग मी त्याच्यानंतर कंटिन्यू करेल, कारण की सकाळी मला हाय हॅलो करायला वेळच नाही मिळाला। मी सरळ ब्लॉगिंग चालू केलं जे मी काम करत होते ते, आणि आत्ताशी थोडासा वेळ मिळाला आहे संध्याकाळच्या वेळेला। आणि सर्दी आमच्या दोघींना पण झाली आहे, त्यामुळे माझा खूपच आवाज वेगळा येतो। ॲक्च्युली इकडे खूप परत पाऊस चालू झाला आहे, आणि पुण्यात पूर आला, तर त्या पुराचं पाणी आमच्या इथपर्यंत आलं आहे, कापूरहोळपर्यंत। जवळपास इथून एक 10 मिनिटाचाच रस्ता आहे, तिथपर्यंत जे आहे पुराचं पाणी आलेलं। मग ते थोडंसं क्लायमेट चेंज झालं आहे, सो ते पण। आणि मी सगळ्या घरामध्ये जे आहे कापूर जाळला आहे। कापूर जाळला ना तर खूप सारा फरक पडतो, जे पण आपल्या घरात किटाणू वगैरे असतील, डास असतील, काही असू देत, भरपूर सारा कापूर पूर्ण घरामध्ये जाळायचा, म्हणजे कपड्यांचा पण वास जातो, आणि घरात पण थोडंसं क्लीन राहतं। सर्दी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींपासून थोडंसं दूर होतं, धुरामुळे किटाणू नष्ट होतात। तर आत्ताच मी आजपासूनच चालू केलं, आता रेग्युलर रोज थोडा थोडा कापूर जाळणार आहे, कारण की यूट्यूबवर पण बरेच सारे व्हिडिओज आहेत। कापूर जाळलेला पण चांगला असतो, आणि कोपऱ्यामध्ये ठेवलेला पण चांगला असतो। जर तुमच्या घरात पाली वगैरे असतील तर वरती वगैरे असं कापराच्या गोळ्या ठेवायच्या थोड्या थोड्या। तर चला, सकाळचा ब्लॉग मी आधी कंटिन्यू करते, आणि मग त्याच्यानंतर इव्हिनिंगचा ब्लॉग कंटिन्यू करेल। तर खूप साऱ्या पालेभाज्या मी आणल्या होत्या, आणि हिरव्यागार भाज्या बघायला मला खूपच छान वाटतं, आणि घरात पण सगळ्यांना आवडतात पालेभाज्या। पंकजना पण पालेभाज्या जास्त आवडतात, वांग वगैरे बटाटा वगैरे आम्ही जास्त खात नाही, आणि मनवाला पण जास्त आवडत नाही। तर इकडे भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे मी, आणि पाणी पूर्ण निथळलं त्याच्यातलं। तर इकडे आहे लसूण आणि मिरचीची पेस्ट, हिरवी मिरची आणि लसूण भरपूर घेतलेला आहे। आणि ही भाजी भिजल्यानंतर खूप अशी गोळा होते, बट आता यातलं पाणी निथळून गेलं, त्यामुळे मोकळी दिसते। आणि बराच सारा कांदा मी एक बारीक चिरून घेतला आहे, 2 कांदे आहेत मध्यम आकाराचे। तर इकडे कढईत मी तेल घातलं आहे थोडंसं, ते चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बाकीचं सामान घालून घ्यायचं आहे। तर यामध्ये तेल तापल्यानंतर मी हिंग थोडंसं टाकलं, कांदा टाकला, आणि लसूण मिरचीची पेस्ट घातली आहे। आता यामध्ये मी थोडी हळद घालणार आहे, अगदी थोडी। शक्यतो पालेभाजीमध्ये हळद घालत नाहीत, पण मी घालते, थोडीशी हळद घालायची सवय आहे मला, जंतुविरहित असते हळद, आणि तशी पोटात गेलेली चांगलीच असते, तर टाकलं तर काही हरकत नाही। ज्यांना नाही आवडत त्यांना नका टाकू, बट हळदीनं थोडासा पिवळसर कलर येतो, बाकी काहीच नाही। तशी हळद थोडी पोटात गेलेली चांगलीच असते। आता मी हे चांगलं परतून घेतलं आहे, आणि मग ह्याच्यात सगळी भाजी जी आहे ती घालून घेणार आहे।
पालेभाजी कोणती पण आपण खूप आणतो, बट केल्यानंतर ती निम्म्याच्या पण कमी होते. तर शेवट याच्यात थोडंसं मीठ घालून घेते आणि पालेभाज्यांना मीठ खूपच कमी लागतं, कारण की अगोदर आपल्याला भाजी खूप जास्त दिसते आणि नंतर मग खूप निम्म्याच्या पण कमी होते आणि मग खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे टाकतानाच थोडं बेताचं टाकायचं. जर कमी वाटलं तर आपण नंतर पण टाकू शकतो, बट एकदा खारट झाली ना भाजी तर मग काहीच करू शकत नाही. त्यापेक्षा थोडंसं अळणी करून मग नंतर जर मीठ लागलं तर घेऊ शकतो. तर हे बघा आता, आणि तांदूळाच्या भाजीला शिजायला थोडंसं पाणी लागतं. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा देणार मी याच्यावर 2दा-3दा आणि असंच वाफेवर शिजून घेणार. तसंही मीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतंच भाजीला, तर त्या पाण्यात देखील शिजते आणि अधूनमधून हलवत राहायचं म्हणजे खाली जळणार नाही. एक 5-10 मिनटात तयार होते. बट बाजरीच्या भाकरीबरोबर चटणीबरोबर खूप छान लागते तांदूळाची भाजी. बरेच लोक खात नाहीत. तांदूळाच्या भाजीमध्ये आयर्न पण असतं. आयर्न लोह म्हणजे, तर लोह खाल्लेलं पण चांगलं असतं. आणि त्यातून जर लोखंडाची कढई असेल तुमच्याकडे तर त्यात पण करू शकता. थोडंसं लोखंडाच्या कढईत केलं तर काय होतं, काळसरपणा येतो भाज्यांना, बट ते लोह जे पोटात जातं ते चांगलं असतं. आणि माझ्याकडे नाही आहे सध्या, पण लोखंडाचा तवा आहे, त्याच्यावरती मी भाकरी वगैरे तर करते. तर आता ही भाजी आपली तयार आहे. तर सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि मनवा यायच्या आता माझं उरकून घेते मी क्लिनिंग वगैरे, कारण की क्लिनिंग करायला खूप टाईम लागतो आणि पटपट करणार आहे. क्विक एक अर्धा-पाऊण तासात. डीप क्लीन आत्ताच केलं होतं त्यामुळे करण्याची काही गरज नाही आहे. बट ते वरचं जे आहे डब्यांना चिकटपणा येतो ते पण निघून जाईल आणि एक किचनची माझी व्यवस्थित क्लिनिंग पण होईल. तर ओटा पण स्वच्छ धुवून घेणार. वरचे कप्पे वगैरे तेलाचं वगैरे पण डाग पडतात आणि मग ते औषधामुळे मला थोडंसं अनसिक्युअर वाटतं. त्यामुळे एकदा चांगले स्वच्छ डबेवरून धुवून घेतले म्हणजे छान वाटेल.
फायनली सगळं क्लिनिंग होत आलं आहे माझं. फक्त एक समोरचे हे 3 जे कप्पे आहेत तिकडचे डबे थोडेसे पुसायचे राहिले. इकडचे डबे जास्त खराब होत नाहीत, बट गॅसजवळची जी जागा असते ना ती जास्त तेलकट वगैरे होते. ते डबे जास्त तेलकट वगैरे चहाचे, साखरेचे जे रोजच्या रोज घेतो आपण ते जास्त खराब होतात. आणि ओटा तसाही मी धुते, बट कडेच्या ज्या वॉल असतात ना त्यांना पण घासायला लागतं. तर इकडे विंडो आहे, ती विंडो पण थोडीशी तेलकट होते. तळण वगैरे झालेलं असतं. गौरी गणपतीच्या वेळी पण खूप जास्त मी इकडे तळण वगैरे केलेलं, तर त्यावेळेचं पण थोडंसं असं साचत वेळच्या वेळी केलं तर जास्त साचत पण नाही. आणि एकदा घटाच्या आधी एकदा सफाई पण होईल किचनची. तर जे पण भांडी पडलीत ते आधी स्वच्छ करून घेते आणि मग नंतर या वॉलवरचे जे 3 शेल्फ्स आहेत त्याच्यातले डबे सगळे पुसून लावून घेणार आहे. आणि बाकी ओटा तर आता क्लीन झाला आहे. हे बघा, इकडची जागा झाली, ओटा क्लीन झाला आहे. आता फक्त हे जे डबेत पुसून लावायचे आहेत. सिंक पण रिकामं केलं आहे पूर्ण. सो आता सगळं क्लिनिंग माझं झालेलं आहे आणि मनवा पण यायची वेळ झाली आहे. सो आता इव्हिनिंगचं टायमिंग आहे आणि मनवाला घेऊन मी खाली जाणार आहे. तिला सायकल खेळायची आहे. आणि सकाळी जशी आली आहे ना तिला पण सर्दी झाली. सकाळी स्कूलमधून जशी आली तशी झोपलीच होती. आणि माझे पण डोळे थोडेसे असे सुजल्यासारखे दिसतात कारण की सर्दी आहे त्यामुळे. तर अगोदर मी आता तिचं आवरणार आहे. तिनं दूध पिलं आहे ऑलरेडी, आवरणार आहे आणि मग तिला घेऊन सायकल घेऊन आता खाली तिला खेळायला नेते थोडंसं, कारण की मग घरात पण काही व्यायाम होत नाही. कारण कशावर जातात ऐकलं पण नाही येते. ऐकून नाही येते. चला जाऊ. सायकलला कपडे बदला आधी. सायकलला कशी आवरून देते तुझं व्यवस्थित, मग जाऊ आपण. कशावरती ते दाखव. हा ते कशावरती ते दाखव. हा ते कशावरती ते दाखव. मी कसं तुझं आवरून देते ते दाखवू. असं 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 असं. चल.
खाली जाऊन आले की थोडंसं फ्रेश वाटतं, खाली खेळायला गेलं की मनवाला पण. आणि आता तिचा राहिलेला जो होमवर्क आहे तो घ्यायचा आहे, कारण की 2 दिवस परत सुट्टी आहे. मग होमवर्क द्यायचं चालूच केलं मध्ये पुरामुळे खूप साऱ्या सुट्ट्या झाल्या, त्यामुळे खूप पेंडिंग पडलं आहे. आणि मग ते घरी करायला खूप सारं वर्क देतात, तर ते कंप्लीट करून घ्यायचं आहे मनवाकडून. आणि मग स्वयंपाक करणार रोजचं जे काम आहे. तर आजचा ब्लॉग आजच्या पुरता इनफ आहे. तर हा व्लॉग मी इकडेच एंड करते. आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. चल खाली.